म्हणजे 10,000 मुलांमध्ये 1 किंवा 2 मुलांना डिप्रेशन आलेलं दिसतं. अरे बापरे, मुलांमधलं डिप्रेशन. मेजॉरिटी डिप्रेशन असलेली मुलं उदास दिसत नाहीत. ती खूप शांत दिसतात, ती खूप चिंतेत दिसतात, ती खूप चिडचिडी झालेली दिसतात. 6 महिन्यापूर्वीपर्यंत तर आम्ही गमतीने बोलायचो, तेव्हा हा कधी इतका पेटायचा नाही. आणि आता हा एवढंसं काहीतरी झालं की पेटतोय, बाहेर प्रत्येक ठिकाणी खटके उडत आहेत, जवळच्या मित्रांशी वारंवार भांडणं होत आहेत, 4 मित्र तोडलेले आहेत. भाबडा विश्वास जो लोकांचा आहे की ती व्यक्तीनं फार निगेटिव्ह विचार करते म्हणून त्याला डिप्रेशन आलंय, हे इतकं सरळ सोपं नाही आहे. कारण मनात येणारे 90 ते 95% विचार हे ॲक्च्युली आपल्या कंट्रोलमध्येच नसतात. हे जे मोटिवेशनल स्पीकर्स सगळं डिप्रेशन काही नसतं आणि मी सांगतो तसा विचार करा म्हणजे तुमचं छान होईल, हे 2 पायऱ्यावरून उडी मारणाऱ्या माणसांनी 10व्या मजल्यावरून पडलेल्या माणसाला अक्कल शिकवण्यासारखं. पालकांवरती इतकी अवलंबून आहेत, तर अर्थात या पद्धतीचं डिप्रेशन किंवा या कुठलीही लक्षणं असतील ती पालकांनी कशी ओळखायची? ॲक्च्युअली जर एखादं मूल सडनली डोकं फिरल्यासारखा अभ्यास करायला लागलं तरी सुद्धा आईवडिलांनी काळजी करायला पाहिजे. सडनली माझ्या मुलाला परीक्षेचं टाइम टेबल डिक्लेअर झालं की त्याचे हातपाय गार पडत आहेत, त्याचं पोट बिघडतं आहे, त्याच्या मायग्रेनचे अटॅक वाढलेले आहेत, त्याच्या खाण्यापिण्यावर परिणाम होतोय, रात्रीची झोप लागत नाही, ही फक्त चिंता काळजी या लेव्हलचं आहे का त्याच्या पलीकडे जात आहे? स्ट्रेस आणि डिप्रेशन हे कसं वेगळं करता येतं? स्ट्रेस आणि डिप्रेशन हे लोक बोलताना नेहमी जुळी भावंड असल्यासारखं बोलतात. ते ॲक्च्युली तर नेमकं डिप्रेशन मुलांमध्ये कसं ओळखायचं? म्हणजे लहान मुलांमधलं डिप्रेशन बरं होण्याचं प्रमाण किती असतं? की लहान मुलांच्या डिप्रेशन बाबतीतले काही मिथ्स आहेत का, की काही गैरसमज आहेत का? मेडिटेशन केलं की बरं. ॲक्च्युली मेडिटेशनचा उलटा इफेक्ट होतो. जी व्यक्ती ऑलरेडी डिप्रेस्ड आहे ती जर मेडिटेशनला बसली तर ॲक्च्युली निगेटिव्ह विचारांचा जास्त कल्ला होऊ शकतो. त्याच्यामुळे मेडिटेशन हे डिप्रेशनवरचा उपाय नाही. लहान मुलांना कुठल्याही बाबतीतली औषधं देताना पालक थोडे काळजीच करतात की थम्सअप देताना म्हणजे कुठल्याही प्रकारचं कोल्ड्रिंक आणि मोबाईल देताना हा विचार नाही करत, पण औषध द्यायचा म्हटला की लगेच उड्या मारायला सुरुवात करतात. हे अगदी खरं आहे. हॅलो, नमस्कार. मी ओंकार जाधव आणि खुसपूसच्या या नव्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करतो. खरं तर आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. तितकाच जितकं डिप्रेशनबद्दल आपण मोठ्यांच्या बोलतो त्याच्यापेक्षा कदाचित जास्त महत्त्वाचा आहे लहान मुलांच्या डिप्रेशनबद्दलचं बोलणं. कारण लहान मुलं म्हटलं की आपल्यासमोर एक जे चित्र येतं की सतत गोंधळ करणारी, खेळणारी, बागडणारी मुलं आणि डिप्रेशन मुलांमधलं आपल्याला इमॅजिनच करता येत नाही. म्हणजे ज्यावेळेस हा विषय सरांनी सुचवला त्यावेळेस मलाही असं झालं की अरे हां, मुलांमधलं डिप्रेशन म्हणजे मग तो अच्छा असतील काही थोडी थोडकी मुलं ज्यांच्यात डिप्रेशन दिसत असेल वगैरे वगैरे. पण ज्यावेळेस ह्याच्याबद्दल थोडं वाचायला आणि काही व्हिडिओज त्याचे पॉडकास्ट ऐकायला सुरुवात केली त्यावेळेस असं झालं की अरे बापरे, हा खरं तर खूप मोठा इश्यू आहे आणि त्याचं दुसरं टोक तर हे फार टोकाचं असू शकतं. तर नेमकं लहान मुलांमधलं डिप्रेशन काय आहे, ते कसं दिसतं, त्याच्यासाठी पालक काय करू शकतात आणि एकूणच या सगळ्याची कारणं काय आहेत, या सगळ्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहे डॉक्टर भूषण शुक्ल. डॉक्टर भूषण शुक्ल नवीन नाही, तमुकला जे बालमानसोपचार तज्ज्ञ आहेत. तर स्वागत आहे सर तुमचं. मग जेन्युनली ज्यावेळेस आपण हे डिस्कस केलं की लहान मुलांमधलं डिप्रेशन हा विषय घेऊयात, त्यावेळेस माझी प्रतिक्रिया स्वतःची अशी होती की अरे बापरे, मुलांमधलं डिप्रेशन. तर नंतर ज्यावेळेस वाचायला सुरुवात केली त्यावेळेस कळलं की बापरे, हा खूप मोठा इश्यू आहे. ज्यावेळेस आपण म्हणतो लहान मुलांमधलं डिप्रेशन, खरं तर खूप बेसिकपासून सुरुवात करूयात. तर डिप्रेशन म्हणजे काय आणि त्या लहान मुलांमध्ये कसं वेगळं दिसतं की मोठ्यांसारखंच असतं ते? सो लहान मुलांमध्ये डिप्रेशन होतं का, हा खरं तर खूप कॉम्प्लेक्स प्रश्न आहे. मी जेव्हा चाइल्ड सायकॅट्री शिकायला गेलो तेव्हा मला माझ्या एका जवळच्या मित्राने विचारलं होतं, अरे म्हणजे लहान मुलं पण वेडी होतात का? तर त्या इतक्या ढोबळ सर्व जे गैरसमज असतात तिथून सायकॅट्रीचं काम नेहमीच सुरू होतं. सो पहिला जो प्रश्न आहे तिथूनच जाऊया की खरंच डिप्रेशन म्हणजे काय असतं. कारण डिप्रेशन हा जो शब्द आहे तो आता इतका घासून गुळगुळीत झालेला आहे की चलनी नाणं म्हणून त्याला आता काही किंमतच शिल्लक राहिलेली नाही आहे. म्हणजे हे एकेकाळी नाणं होतं असं वाटावं असंही त्यात आता काही राहिलेलं नाही आहे. कारण जो उठतो तो शब्द वापरतो आहे. तर डिप्रेशन म्हणजे
काय म्हणजे हवामान तज्ज्ञ वापरतात की सध्या म्हणतात की ते पुण्यावर डिप्रेशन आहे, त्यामुळे इथं ढग गोळा होत आहेत आणि इथे पाऊस पडतो. इथपासून इकॉनॉमिकवाले लोक म्हणतात की सध्या डिप्रेशन आहे, रिसेशन होणार आहे. तर हा जसा तो टेक्निकल शब्द वापरत असतात, तसाच डिप्रेशन हा ॲक्च्युली टेक्निकल शब्द आहे की तुमची मनस्थिती ही अशा प्रकारे थिजते की आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींमध्ये तुम्हाला कुठलाही पॉझिटिव्ह किंवा ज्याच्याबद्दल आशा वाटेल असा कुठलाही अर्थ लागेनासा होतो आणि तुम्ही त्या निगेटिव्ह मनस्थितीमध्ये सतत राहता. त्यातनं तुम्हाला स्वतः धडपड करून बाहेर पडायची शक्यता होत नाही. म्हणजे पूर्वी आपण लहानपणीच्या त्या कार्टून्समध्ये किंवा कॉमिक्समध्ये आपण नेहमी बघायचो बघ की क्विकसँड ज्याला म्हणतात की तिथं माणूस एकदा फसला की त्याला दुसऱ्या कुणीतरी बाहेर काढावं लागतं. त्याला स्वतःला ती मदत येईपर्यंत फक्त अत्यंत निपचित पडून राहणे आणि कुठलीही हालचाल न करणे अशा प्रकारे स्वतःची काळजी घ्यावी लागते, नाही तो त्याच्यात बुडून मरतो. तर हा जो भाग आहे हा डिप्रेशनचा भावनांच्या बाबतीमध्ये होतो आणि हे मेजॉरिटी लोकांना कळायला फार अवघड जातं. कारण एखादी गोष्ट घडणे आणि त्याचं तात्पुरतं वाईट वाटणे, हे वाईट वाटणे आणि डिप्रेशन असणे यातून पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याच्यामुळे हे जे मोटिवेशनल स्पीकर्स सगळं डिप्रेशन काही नसतं आणि मी सांगतो तसा विचार करा म्हणजे तुमचं छान होईल, हे 2 पायऱ्यावरून उडी मारणाऱ्या माणसांनी 10व्या मजल्यावरून पडलेल्या माणसाला अक्कल शिकवण्यासारखं आहे की त्याची हाडं तुटली आहेत सगळी, तो बहुतेक मारणार आहे. तू फक्त 2 पायऱ्यांवरनं उडी मारली आणि तू म्हणतोयस छाती फुगवून की मी 5 पायऱ्यांवरनं पण उडी मारू शकतो. हे आणि ते सेम नाही. या 2 पूर्णपणे वेगळ्या घरातल्या गोष्टी आहेत. तर हा जो भावना तिथे अडकून बसणं आणि त्या तिथून सुटू न शकणं, त्यामुळे एकंदरीत अनुभवाचा जगाबद्दलचा तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलणं आणि ह्याची तीव्रता वाढत जाणारी असते की सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये डिप्रेशन इतकं भयंकर दिसत नाही, पण ते एक विशिष्ट रेड लाईन क्रॉस झाली की डिप्रेशनबद्दल त्या व्यक्तीला स्वतःला काहीही करणं अशक्य होऊन बसतं कोणाची तरी मदत मिळाल्याशिवाय. हा त्याच्यातला गाभा आहे की नुसतं वाईट वाटणं किंवा काहीतरी घडणं आणि त्याच्यामुळे स्वतःवरचा थोडा वेळ विश्वास उडणं हे डिप्रेशन नव्हे. आणि ते मुलांमध्ये कसं दिसतं, म्हणजे ज्यावेळेस आपण मुलांमधलं डिप्रेशन म्हणतो त्यावेळेस मोठ्यांमधलं डिप्रेशन आणि मुलांमधलं डिप्रेशन वेगळं दिसतं का, आणि त्याचा लॉंग टर्म इम्पॅक्ट असतो का? कारण कायम लहान मुलांच्या बाबतीत कुठलाही प्रश्न पडला ना की मग मोठं झाल्यावर पण त्याला हा त्रास होणार का, मग ते हे कॅरी करेल का, आणि मग त्याचा हा स्वभाव बनेल का, या सगळ्या गोष्टी ज्या पडतात त्या मुलांच्या बाबतीत खूप पडतात. सो त्याचं उत्तर द्यायच्या आधी तर मला 2 पावलं मागे जाऊन डिप्रेशनमध्ये काय असतं हे बोलावं लागेल. कारण 2-3 खूप महत्त्वाचे कॉम्पोनंट आहेत ज्याच्या एकत्र येण्यामुळे डिप्रेशन तयार होतं. अच्छा. त्यातला एक भाग आहे की तुमची स्वतःची बायोलॉजिकल व्हल्नरेबिलिटी, म्हणजे तुमचे मेंदूची जीवशास्त्रीय रचना आणि त्यामुळे तुमचा जगाचा दृष्टिकोन बदलतो. हा एक महत्त्वाचा भाग आहे. बऱ्याच लोकांना ह्याची कल्पना नसते की आपला मेंदू ठरवतो आपल्याला जग कसं दिसणार आहे. आणि काही लोकांच्या मेंदूची रचना ही जन्मजात अशी असू शकते की त्यांना एन्व्हायरमेंटमधनं येणारा जो स्ट्रेस आहे तो पटकन मोडू शकतो. हा त्यातला एक भाग आपल्याला लक्षात घेतला पाहिजे. आणि ही रचना किंवा त्या ज्या प्रकारे तो मेंदू काम करतो, त्यातल्या भावना जशा प्रकारे काम करतात त्या कधीकधी स्वतःहून बिघडू शकतात. कोणीही काहीही न करता स्वतःहून बिघडू शकतात. ओके, तर हा बायोलॉजिकल कॉम्पोनंट झाला. दुसरा जो कॉम्पोनंट आहे तो पर्सनॅलिटी कॉम्पोनंट आहे की अगदी जन्माला आल्यापासनं आपलं व्यक्तिमत्व एका विशिष्ट प्रकारे बनत असतं. त्यातही बायोलॉजीचा भाग असतो, पण आपल्याला जे अनुभव आलेले आहेत त्यानुसार आपलं व्यक्तिमत्व एका विशिष्ट प्रकारे बनतं आणि ते त्या बायोलॉजीशी कायम कुस्ती खेळत असतं. ते दोघं एकत्र असल्याशिवाय हे काम होत नाही. आणि तिसरा भाग आहे तो समाजाचा किंवा बाकीच्या बाहेरच्या अनुभवांचा आहे की ते अनुभव जेव्हा या सर्व सिच्युएशनमध्ये एंटर करतात तेव्हा त्यातले जे टोकाचे निगेटिव्ह अनुभव असू शकतात ते या दोघांचा पाय घसरवायचं काम करतात. तर या तिघांचा मिळून एक आकडा विशिष्ट लेवलला जेव्हा जातो तेव्हा तो माणूस कोलमडतो. आता काही लोकांची जेनेटिक व्हल्नरेबिलिटीज इतकी जास्त असू शकते की त्यांना
तुला मला ज्या गोष्टी साध्या वाटतील त्यांनी सुद्धा त्यांचा पाय घसरू शकतो. हो. काही व्यक्तींचा मेंदू रोबस्ट होता, पण लहानपणापासूनचे जे फॉर्मेटिव्ह एक्सपिरियन्सेस ज्याला आपण म्हणतो की जडणघडण करून देणारे अनुभव, हे अशा प्रकारे आलेत की त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये त्या प्रकारचा दोष निर्माण होतोय का, अशी शंका येते. आणि काही वेळेस ही बाहेरून घडणारी घटना इतकी भयंकर असते की ज्याच्याबद्दल आपण नेहमीच पेपरच्या पहिल्या पानावर वाचत असतो, अशा ज्या वैयक्तिक बाबतीत घडणाऱ्या घटना आहेत त्या कधी कधी खूप भयंकर असू शकतात. तर तिघांचा मिळून ते इंटरॅक्शन एका लेवलला पोहोचलं की गणित बिनसतं. मग ते काही लोकांमध्ये डिप्रेशन म्हणून दिसेल, काही लोकांमध्ये एन्झायटी म्हणून दिसेल, काहींमध्ये सुरुवातीला एन्झायटी म्हणून दिसेल आणि नंतर डिप्रेशनपर्यंत पोहोचेल, असे त्याचे वेगळे वेगळे रस्ते आहेत. तर हा जो एक सरळ साधा भाबडा विश्वास जो लोकांचा आहे की ती व्यक्तीनं फार निगेटिव्ह विचार करते म्हणून त्याला डिप्रेशन आलंय, त्यांनी पॉझिटिव्ह विचार करायला सुरुवात केली की त्याचं सगळं चांगलं होईल, हे इतकं सरळ सोपं नाही आहे. कारण मनात येणारे 90 ते 95% विचार हे ॲक्च्युली आपल्या कंट्रोलमध्येच नसतात. ते स्वतःहून मनामध्ये जनरेट होत असतात आणि स्वतःहून जनरेट होणाऱ्या विचारांवर कोणाचंच नियंत्रण नसतं. त्या विचारांचं काय करायचं एवढाच खरं तर आपल्याला चॉईस मिळतो. आणि हा डिप्रेशन किंवा कुठलाही मानसिक आजाराचा विचार करताना, विशेषतः जिथे भावना निगडीत आहेत, त्याचा विचार करताना ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की आपण बसलेलो असतो, आपण जगाशी इंटरॅक्ट करत असतो आणि आपल्या मनामध्ये तरंग उमटत असतात. आपण एका विशिष्ट प्रकारे जगाशी इंटरॅक्ट करत असतो आणि यातल्या खूपशा गोष्टी या आधी ठरलेल्या असतात किंवा ॲटलिस्ट आपल्या ताकदीच्या बाहेरच्या असतात. त्या बदलायला खूप मोठे वेगळ्या प्रकारचे अनुभव यावे लागतात, प्रचंड मेहनत घ्यावी लागते. हे सहजासहजी एक मोटिवेशनल टॉक ऐकलं आणि मी डिप्रेशनमधनं बाहेर आलो म्हणजे बाबाजींनी डोक्यावर हात ठेवला आणि माझी कुंडलिनी जागृत झाली, अशा प्रकारचा हा भाग नाही आहे. मला परत एकदा तिकडे जायचं आहे की मुलांमध्ये ज्यावेळेस आपण डिप्रेशन म्हणतो, कारण ना लहान मुलं आहेत आणि मग ती वाढत आहेत, मग काय फार फार तर त्यांच्या मुलांसोबतच्या कुरकुरी होतात आणि मग काही वेळेस अभ्यासाचा कंटाळा यायला लागतो आणि मग थोडी आणखीन मोठी मुलं दिसायला लागली की मग त्यांचे मित्रांमधले काही वाद होतात, मग काही एक्सटर्नल गोष्टी असतात, त्यांचा त्याच्यावर परिणाम होतो. तर स्ट्रेस आणि कदाचित डिप्रेशन हे एकसारखं वाटू शकतं. तर नेमकं डिप्रेशन मुलांमध्ये कसं ओळखायचं किंवा कसं बघायचं? सो मुलांचे 2 मोठे गट आहेत या बाबतीत की एक 10-11 वर्षाच्या आतली मुलं आणि त्याच्या पलीकडची मुलं. सुदैवाने 10-11 वर्षापर्यंत ज्याला आम्ही क्लिनिकल डिप्रेशन म्हणतो, डिप्रेशन हा आजार ज्याला म्हणतो, ते दिसण्याचं प्रमाण कमालीचं छोटं आहे. अच्छा. सुदैवाने म्हणजे 10,000 मुलांमध्ये तुम्हाला 1 किंवा 2 मुलांना अशा प्रकारचं डिप्रेशन आलेलं दिसतं. समहाव प्युबर्टी एकदा सुरू झाली की जे अनेक हॉर्मोनल सोशल पर्सनॅलिटी चेंजेस होतात आणि त्याच वेळेस त्यांचं समाजातलं स्थान जे बदलतं, आयुष्यातलं स्थान जे बदलतं, तेव्हा प्रचंड मोठ्या प्रमाणात उलथापालथ होते आणि तेव्हा सडनली डिप्रेशनचं प्रमाण खूप वाढतं. म्हणजे ते जवळजवळ अडल्ट लेवलला येऊन पोहोचतं. बापरे. हां. तर आणि ह्या 2 डिप्रेशनच्या कारणांमध्येही फरक आहे. लहानपणी म्हणजे वयवर्ष 10च्या आत होणारी जी डिप्रेशन्स आहेत ही जवळजवळ 100% बायोलॉजिकल असतात की तुमच्या मेंदूच्या रचनेचा एक पैलू उलगडला जातो आणि तिथून ते डिप्रेशन सुरू होतं. ते बरेचदा बायपोलर डिसऑर्डर आपण ज्याला म्हणतो त्याचा तो सुरुवातीचा भाग असू शकतो. दुसरी एक अजून गमतीची गोष्ट अशी आहे की जे एक्झिट इव्हेंट्स म्हणतात की पालकांपैकी कोणीतरी मरणे किंवा त्याच्यापासून ताटातूट होणे कुठल्याही कारणाने, डिव्होर्स वगैरे सारखे असू शकेल, अत्यंत जवळची व्यक्ती त्यांच्या आयुष्यातनं सडनली नाहीशी होणे, हा या मुलांमध्ये डिप्रेशनचा खूप मोठा भाग असतो. कारण ते ॲज इट इज मनाची अवस्था नाजूक असते, ते त्या नात्यांवर अवलंबून असतात आणि सर्वात जवळची नाती जेव्हा तोडली जातात किंवा तुटतात तेव्हा त्या गोष्टीचा त्या मुलाच्या मनावर खूप मोठा परिणाम होतो. त्यामुळे 10-11 वर्षाच्या आत दिसणारी डिप्रेशन्स ही रेअर आहेत, पण जेव्हा ती असतात तेव्हा ती या कारणांमुळे जास्त दिसतात. त्याच्यानंतरची जी आहेत ती ॲडल्ट लाईक डिप्रेशन्स आहेत की तिथे काय आजूबाजूला घडतं आहे आणि त्या मुलाची मूळ कॉन्स्टिट्यूशन कशी आहे याच्या इंटरॅक्शननी त्या डिप्रेशनची निर्मिती होते. जसं तू मित्रमंडळींबद्दल बोललास की त्या एका विशिष्ट वयामध्ये मित्रमंडळी हा आयुष्याचा खूप मोठा भाग असतो. सगळ्या आईवडिलांना कायम असं मुलांना सांगत राहायचं असतं की मित्र काही महत्त्वाचे नाही आहेत, तुम्ही मैत्री करा पण आत्ता अभ्यासावर, करिअरवर फोकस करा.
असं होत नाही. आपण ॲडोलसंट आणि त्या एपिसोडमध्ये बोललो होतो की सामाजिक वाढ जेव्हा मेंदूची व्हायला लागते, त्या फेजमध्ये जेव्हा मेंदू जातो, तेव्हा आजूबाजूच्या लोकांशी कनेक्ट होणे, मित्रमंडळींशी, सहवयस्कांशी कनेक्ट होणे आणि ते नातेवाईकांच्या पलीकडे जाऊन कनेक्ट होणे, ही मेंदूची गरज आहे. त्यामुळे हे करायचं तुमचं हे वय नाही नावाची जी गोष्ट मुलांना अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टींच्या बाबतीत सांगितली जाते, त्याच्यात हे एक ॲडिशनल आहे की हे स्ट्रेसेस त्याच्यातनं जे गोळा होतात, वर अभ्यासाचा स्ट्रेस आहे, सर्वात मोठा जो आता इमर्जिंग स्ट्रेस आहे तो लोनलीनेसचा स्ट्रेस आहे, पर्टिक्युलरली या वयोगटामध्ये, की एक कमालीचा बहिर्मुख गट आहे की जे सतत जगाकडे बघून स्वतःचं मूल्यमापन करता आहेत, आणि दुसरा एक असा गट आहे की ज्यांना जगाशी कनेक्टच होता येत नाही आहे. ह्या दोन्ही टोकाला जाणारी जी लोकं आहेत ती कमालीची व्हल्नरेबल आहेत. त्यांना यातनं खूप मोठा धोका आहे, कारण जे सतत दुसऱ्यांकडे बघता आहेत आणि त्यावरून स्वतःचं मूल्यमापन करतायत, त्याच्यात जर त्या व्यक्तीची स्वतःचे व्यक्तिमत्वात असे दोष असतील की तो स्वतःला नैसर्गिकरित्याच कमी समजतो किंवा मी अमुक एक केल्याशिवाय आय एम नॉट गुड इनफ, हा जो त्याचा सततचा भाग असतो की माझ्या आईवडिलांच्या दृष्टीतून मी सुंदर आहे, पण माझ्या बरोबरच्या लोकांना मी सुंदर वाटतोय का? मला टिकटॉकवर, फेसबुकवर, आता या वयाची मुलं फेसबुकवर जात नाहीत, ते माझ्या वयाच्या माणसांसाठी सोडलेली हां, ते जिथे कुठे जातात तिथल्या ज्या काही इतर दिसणाऱ्या त्यांना व्यक्ती आहेत, त्या व्यक्तींच्या बरोबर मी कसा दिसतो आहे, त्यांचे माझ्यात गुण आहेत का नाही, माझ्या आजूबाजूच्या 100 लोकांकडनं मला तसा फीडबॅक मिळतोय का नाही, ह्याच्यावर माझी स्वप्रतिमा अवलंबून असते. आणि व्हल्नरेबल लोकांमध्ये ही प्रतिमा खूप पटकन नॉक्स खाऊ शकते, पटकन त्याला धक्के लागू शकतात. आणि दुसऱ्या टोकाला की अरे सगळ्यांचं छान चाललं आहे, सगळ्यांना मित्रमंडळी आहेत, मला कुणी नाही. मग आईवडील म्हणतात का अरे पण आम्ही आहोत ना, पण अरे आई किती जवळची असली तरी बायको वेगळी असते ना. असं तर कोणी आई म्हणत नाही ना की अरे मी आहे तर तुला काय करायची बायको, किंवा असे तर कुठले वडील म्हणत नाहीत की मी आहे तर तुला काय करायचा नवरा. तसंच मित्रांचं आहे की कुटुंब आहे ते कुटुंब आहे, पण मित्र लागतात ना वेगळे एका विशिष्ट वयामध्ये, ते नॉर्मॅलिटीचं लक्षण आहे. आणि ते ज्या मुलांचं होऊ शकत नाही त्यांनाही त्याचा पुन्हा एकदा की असं खूप मुलांच्या बाबतीत होतं, पण त्यांची जर इनेट व्हल्नरेबिलिटी ते जन्मतः किंवा त्यांच्या डेव्हलपमेंटमध्ये जर काही त्या प्रकारे कमकुवतपणा निर्माण झाला असेल, कमकुवतपणा हा शब्दही खरा चुकीचा आहे, कारण जेव्हा आपण कमकुवतपणा म्हणतो तेव्हा कुठल्या तरी प्रकारे त्यांच्या ताकद कमी आहे आणि मग ती कुठल्या तरी द्रव्याने भरून काढली की ते सगळे व्यवस्थित होतील असा त्याचा अर्थ होतो. हे तसं नाही आहे, ही त्यांच्या स्वभावाची रचना आहे. कारण ह्याच्यातला एक खूप मोठा गमतीदार भाग आहे की जगाकडे खूप सखोल दृष्टीने बघणारी जी लोकं आहेत, की वरवरचं दिसणारं जग ह्याच्यापेक्षा खूप खालती जाऊन, खूप खोलवर जाऊन बघणारी लोक आहेत. नाटककार आहेत, लेखक आहेत, आर्टिस्ट आहेत सर्व प्रकारचे. हे सर्व लोक किंचित डिप्रेसिव्ह पोझिशनमध्ये जगतात, कारण डिप्रेशन तुम्हाला थोडं अंतर्मुख करतं. डिप्रेशन तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा खूप टोकापर्यंत जाऊन विचार करायला प्रवृत्त करतं, बळजबरीच करतं त्याची. आणि त्याच्यामुळे त्या डिप्रेशनमध्ये एक वेगळ्या प्रकारची दृष्टी येते माणसाला. तो आजूबाजूच्या जगाकडे थोडा वेगळ्या प्रकारे बघायला सुरुवात करतो. आणि हे आता खूपच जास्त महत्त्वाचं होऊन बसलं, जिथे प्रत्येकजण तोंडाला रंग लावून कुठल्या तरी कॅमेऱ्यासमोर सतत नाचायचा प्रयत्न करतो आहे, तिथे हे शांतपणे खोलवर बघणारी जी लोकं आहेत ही खूप पटकन बाजूला पडतात. त्याच्यामुळे बऱ्याच लेखकांनी, बऱ्याच नाटककारांनी हे लिहून ठेवलेलं आहे की कमालीच्या निराशेतून किंवा त्या निराशेच्या गर्तेच्या टोकावर उभं असताना त्यांच्या हातातून खूप मोठ्या मोठ्या कलाकृती निर्माण झालेल्या आहेत. तर हेही लक्षात घेणं गरजेचं आहे की मुलांना जग कसं दिसतं आहे आणि त्यांचा जगाकडे बघायचा दृष्टिकोन कसा बदलतो आहे, यावर हा भाग खूप महत्त्वाचा आहे. आणि ते प्रत्येकाला एक्सप्रेस करता येतं आहे का? काही लोक कदाचित ते लेखनामध्ये, नाट्यकृतीमध्ये एक्सप्रेस करू शकत आहेत स्वतःला, पण हे हजारातल्या 2 लोकांना जमणार आहे. उरलेल्या 998नी काय करायचं? त्यांना ते सर्व दुःख घेऊन जगावं लागतं आणि तिथे डिप्रेशनची पाळंमुळं निर्माण होऊ शकतात. मला हेच पुढे नेत हे विचारायचं आहे, कारण म्हणून याच कारणासाठी लहान मुलांमधलं आणि मोठ्यांमधलं डिप्रेशन वेगळं पाहण्याची गरज आहे. कारण कदाचित मोठ्या माणसांना ते व्यक्त करण्यासाठीचं काहीतरी एक साधन माहीत असेल किंवा काहीतरी ॲक्सेस असेल, व्यक्त करण्याच्या पद्धती माहीत असतील आणि त्या कलाकृतींमधनं किंवा इतर माध्यमातनं काहीतरी त्याला वाट मिळू शकत असेल. लहान मुलांच्या बाबत कदाचित या शक्यता बऱ्यापैकी कमी होऊ शकतात. अगदी, म्हणजे उद्या तुम्ही सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम करता आहात, पण तुम्ही असं ठरवलं की मी दिवसाचा 1 तास रोज पेंटिंग करणार आहे किंवा पॉटरी करणार आहे आणि त्या क्लासेसला जाणार आहे, तर तुम्हाला थांबवणारं कोणी नाही आहे. तुमच्याकडे स्वतःचे पैसे आहेत.
11वी 12वीतल्या आणि 10वीतल्या मुलांनी जर हे करायचं ठरवलं, आईवडील फोडून काढतील त्याला. पुन्हा तेच वाक्य की हे सगळं करायला आयुष्य पडलेलं आहे, आत्ता कशाला हे करतो, आत्ता अभ्यासावर फोकस कर, करिअर. मुलं परावलंबी असतात, हा मुलांचा सर्वात मोठा हँडिकॅप आहे. हे जे परावलंबीपण आहे आणि हे आता वाढत चाललेलं आहे. म्हणजे मी जेव्हा लहान होतो तेव्हा मी 4 वर्षाचा असताना माझ्या नर्सरी स्कूलमध्ये मी एकटा जात होतो. मधले 2 मोठे रस्ते क्रॉस करून जात होतो आणि त्याच्याबद्दल माझ्या आईवडिलांना काळजी वाटत नव्हती. आम्ही लोकांनी आमच्या मुलांसाठी जे जग निर्माण केलं आहे त्याच्यात मुलं जास्त जास्त परावलंबी होत चाललेले आहेत. लोक म्हणतात की अरे काय आता काय तुम्ही ॲपवरनं उबर बोलवता आणि हवं तिथं जाऊ शकता. नाही हवं तिथं जाऊ शकत. आईवडील नाही जाऊ देणार आहेत आणि ते टू अन एक्सटेंट योग्य पण आहे, कारण काही गोष्टी तितक्या धोकादायक झालेल्या आहेत. तुम्हाला साध्या साध्या करायच्या ज्या गोष्टी आहेत की 4 मुलं जाऊन एकाची बॅट, एकाचे बॉल आणि एकाच्या घरातला पाट मिळून बाजूच्या ग्राउंडवर क्रिकेट खेळू शकत होते. आता आम्ही अशी मुलांसाठी ग्राउंड्सच शिल्लक ठेवलेली नाही आहेत. आम्ही अशा बागा शिल्लक ठेवलेल्या नाही आहेत. आम्ही अशा एम्प्टी स्पेसेस शिल्लक ठेवलेल्या नाही आहेत. आम्ही मुलांना पूर्णपणे बांधून टाकलेलं आहे. तर हे जे परावलंबित्व मुलांचं आहे की त्यांचं सर्व आयुष्य कठपुतलीच्या बावल्यासारखं कोणी चांगल्या उद्देशाने करतायत. पालक हे काय दुष्टपणे करत नाहीत सर. पालक हे चांगल्या उद्देशानेच करतायत. पण ते करताना मुलांचं आणि त्यांच्या जडणघडणीचं जे काय होतं आहे त्यामध्ये हे खूप मोठं फर्टाईल ग्राउंड क्रिएट होतं आहे की आयुष्यात येणारे अनुभव हे आतमध्ये खूप वेगळ्या प्रकारे पोहोचायला सुरुवात होती. मग ज्यावेळेस मुलं पालकांवरती इतकी अवलंबून आहेत तर अर्थात या पद्धतीचं डिप्रेशन किंवा या कुठलीही लक्षणं असतील तर ती पालकांनी कशी ओळखायची? कारण मुलांना तर ते कशातनं चालले आहेत कदाचित हे कळणार नाही. आणि जर आत्ता आपण टीनेजमधल्या मुलांबद्दल खास करून बोलत असू तर एनिवे त्यांच्या आयुष्यात खूप मोठी उलथापालथ होती आहे कदाचित. नवीन जगाला ते एक्सपोज होत आहेत, त्यांच्या शरीरात काहीतरी बदल होत आहेत, काहीतरी नवीन भावनांचा त्यांना शोध लागतो आहे. अशा याच्यात आणखीन एक काहीतरी अशी मलूल भावना ज्यात खूप कदाचित गोंधळ झालेला असू शकतो. हे कसं पालकांनी ओळखायचं? म्हणजे हे कसं दिसतं मुलांमध्ये दिसताना, हे कसं दिसतं आणि पालकांनी ते ओळखायचं कसं की अच्छा हे होतं आहे का, म्हणजे मला काळजीची गरज आहे. म्हणजे जर आपण आत्ताच्या भाषेत रेड फ्लॅग्स म्हटलं तर मुलांमधले असे काय रेड फ्लॅग्स असू शकतात डिप्रेशनच्या बाबतीतले? सो एक स्पेसिफिक गोष्ट हे झालं म्हणजे डिप्रेशन, इतकं 1 to 1 कोरिलेशन नाही आहे त्याचा, इतका सरळ संबंध नाही आहे. पण अनेक वेगळ्या वेगळ्या छोट्या गोष्टी आहेत की जे तुम्हाला बोट दाखवायचा प्रयत्न करत असतात की काहीतरी गडबड होती आहे. त्यातला सर्वात ढोबळ भाग जो आहे तो म्हणजे मुलाची ओव्हरऑल लेवल ऑफ एनर्जी, मुलाचा जिवंतपणा, की आपल्याला आपलं मूल हे किती रसरशीत आहे, किती जिवंत आहे, किती उत्साही आहे, किती आनंदी आहे, त्याची एकंदरीत हालचाल करायची पद्धत कशी आहे, घरात वावरण्याची, बाहेर वावरण्याची त्याची सवय कशी आहे, ह्याचा एक अंदाज असतो. ह्याच्यात जेव्हा तुम्हाला सडन निगेटिव्ह चेंजेस दिसतात की तुमचं मूल जास्त एकटं राहायला लागलं आहे, जास्त मलूल राहायला लागलेलं आहे, आयदर खूप जास्त झोपतं आहे किंवा त्याला झोप लागत नाही आहे, अति खाता आहे किंवा खूप कमी खाता आहे, त्याचं कशात लक्ष लागत नाही आहे किंवा स्वतःला सतत कशात तरी गुंतवून ठेवून तो मन ऑलमोस्ट बधीर करायच्या लेव्हलपर्यंत पोहोचतो आहे. ह्या जेव्हा दोन्ही टोकाच्या गोष्टी व्हायला लागतात तेव्हा तिथे काहीतरी गडबड झालेली असते की त्याला घरात करमत नाही आहे, सतत बाहेर राहतो आहे, किंवा बाहेर अजिबातच करमत नाही आणि सतत घरात राहतो आहे. हे दोन्ही जेव्हा मुलाचा जो तुम्हाला नॉर्मल पॅटर्न आत्तापर्यंत माहिती आहे तो जेव्हा सडनली बदलतो आणि काहीतरी टोकाच्या गोष्टी घडायला सुरुवात होते तेव्हा तुम्हाला डिप्रेशनची शंका घ्यावी लागते. दुसरा भाग म्हणजे त्यांचं ज्याला आपण सोशल पर्सोना म्हणतो, अकॅडमिक पर्सोना म्हणतो, त्याच्यात काहीतरी गडबड व्हायला सुरुवात होते की कमालीचे बदल घडायला सुरुवात होते. ॲक्च्युअली जर एखादं मूल सडनली डोकं फिरल्यासारखा अभ्यास करायला लागलं तरीसुद्धा आईवडिलांनी काळजी करायला पाहिजे की अरे हा ह्याचं व्यवस्थित चाललं होतं, खुशीने जात होता, येत होता, परीक्षेचं अभ्यासाचं टेन्शन घेत नव्हता. सडनली माझ्या मुलाला परीक्षेचं टाईमटेबल डिक्लेअर झालं की त्याचे हातपाय गार पडता आहेत, त्याचं पोट बिघडतं आहे, त्याच्या मायग्रेनचे अटॅक वाढलेले आहेत, त्याच्या खाण्यापिण्यावर परिणाम होतो आहे, रात्रीची झोप लागत नाही. ही फक्त चिंता काळजी या लेवलचं आहे का त्याच्या पलीकडे जात आहे? मग ती परीक्षा संपल्यावर सुद्धा त्याला रिकवर व्हायला किती वेळ लागतो आहे? बिटवीन एक्झाम्स हे पोर ठीक राहता आहे का नाही? परमनंट बदल तर घडत नाही आहे ना माझ्या मुलामध्ये. हे जेव्हा मोठे बदल घडायला लागतात किंवा तुम्हाला दिसायला लागतात, आतमध्ये चालणारी मानसिक प्रक्रिया आणि त्याचे वरवर दिसणारे बदल ह्याच्यात कधी कधी खूप वेळ जातो. आणि बरेचदा ते बदल हे खूप कॉमन असतात. म्हणजे एन्झायटीमध्येही तसेच दिसतात
ॲडोलसन्समध्येही तसेच दिसतात, डिप्रेशनमध्येही तसेच दिसतात, कधी कधी फक्त नॉर्मल ग्रोथ फेज म्हणूनही तसे दिसून जातात. हो. पण त्याचा आतमध्ये काय चाललेलं आहे ह्याचा शोध घ्यावा लागतो. आणि असे बदल, ढोबळ बदल, मोठे बदल घडणाऱ्या एक 10-20 मुलांपैकी निदान 5-6 जण तरी तोवर डिप्रेशनच्या रस्त्यावर चालायला लागलेले असतात. त्याच्यामुळे ह्याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. पर्सिस्टंट मूड ज्याला आपण म्हणतो, की आपल्याला आपल्या मुलाचा साधारण मूड कसा असतो दिवसभराचा ते माहिती असतं. तो जर अतिरेकी काळजीचा, निराशेचा किंवा चिडचिडीचा सुद्धा दिसायला लागला तर शंका घ्यायची गरज आहे. चिडचिड हा तरुण व्यक्तींमध्ये, मुलांमध्ये दिसणारा डिप्रेशनचा खूप कॉमन भाग आहे. मुलं दरवेळी उदासच दिसतील असं नाही. इनफॅक्ट मेजॉरिटी डिप्रेशन असलेली मुलं उदास दिसत नाहीत. ती खूप शांत दिसतात, ती खूप चिंतेत दिसतात किंवा ती खूप काळजीत पडलेली आहे अशी दिसतात. ती खूप चिडचिडी झालेली दिसतात, की अरे परवा तर 6 महिन्यापूर्वीपर्यंत तर आम्ही गमतीने बोलायचो, तेव्हा हा कधी इतका पेटायचा नाही, आणि आता हा एवढंसं काहीतरी झालं की पेटतोय, बाहेर प्रत्येक ठिकाणी खटके उडत आहेत, जवळच्या मित्रांशी वारंवार भांडणं होत आहेत, 4 मित्र तोडलेले आहेत. परवा इंटरनेटच्या फोरममध्ये कोणाशी तरी मारामाऱ्या करत बसला होता. व्हॉट्सॲप ग्रुपवर आजोबांनी काहीतरी सांगितलं तर यांनी एकदम भडकून काहीतरी त्याला रिप्लाय दिला. तर या जेव्हा गोष्टी दिसायला लागतात, बिनसलेलं आहे, ते बिनसलेलंच राहतं आहे आणि ते काही ठिकाणावर येत नाही किंवा अजून बिघडत चाललं आहे, असा जर महिना, 2 महिन्याचा, 3 महिन्याचा तुम्हाला पॅटर्न दिसला तर आईवडिलांनी ह्याच्यात शंका घेऊन सिरियसली चौकशी करायला पाहिजे. मला तेच थोडं विचारायचं आहे की डिप्रेशनचे सुद्धा टप्पे असतात का काही, की म्हणजे सुरुवातीच्या काय पहिल्या स्टेजमध्ये कदाचित या पद्धतीची लक्षणं, त्याच्यानंतर काहीतरी त्याचा एक वेगळा टप्पा आणि त्याचा एक काहीतरी एक टोक हे असू शकेल, आणि काय पॉईंटला पालकांनी किंवा कुठल्याही जबाबदार माणसांनी त्यात इंटरफेअर करण्याची गरज आहे. कारण जर मला मुलाच्या बाबतीत हे फक्त त्याच्या लक्षणांमधनंच कळणार आहे, म्हणजे तो कसा बोलतो आहे, त्याचा आत्ता मूड कसा आहे, त्याचा अभ्यासात लक्ष लागतं आहे का, मित्रांसोबत कसं लागतं आहे का, वगैरे वगैरे, या सगळ्या जर गोष्टी असतील तर किती लवकर ते अटेंड करणं महत्त्वाचं आहे आणि ते किती काळ लांबलं पण जाऊ शकतं. हा खरा अवघड भाग आहे. आणि म्हणजे या बाबतीत चाइल्ड सायकॅट्रिस्ट म्हणून मला पालकांबद्दल अगदी 100% सहानुभूती आहे. कारण हे समजणंच अवघड आहे. सायकॅट्रिस्ट म्हणून मी त्या मुलाबरोबर काम करत असताना सुद्धा माझ्या मनात 100% त्याची खात्री होणे आणि त्याची निदान ढोबळ कारणं तरी मला कळणे, ह्यालासुद्धा 4-4, 5-5 सेशन्स लागतात. अरे बरेचदा फटकन ते सहजासहजी दिसणारं नसतं, कारण मूल तितका विश्वास टाकून तुमच्याशी बोलायची तयारी करायला सुद्धा बराच वेळ लागू शकतो. तर त्याच्यात ग्रेड्स आहेत, अर्थात ग्रेड्स आहेत. आणि भारतामध्ये तर माझा अनुभव असा आहे की माइल्ड डिप्रेशन ज्याला आपण म्हणतो ते ॲक्च्युली डॉक्टरांपर्यंत मेजॉरिटी ऑफ द टाइम्स पोहोचतच नाही. मॉडरेट किंवा सिव्हिअर लेव्हलला गेलेलं डिप्रेशन दिसतं. आणि हा प्रवास असतो. काही लोकांचे डिप्रेशन हे माइल्ड लेव्हललाच राहतात आणि ती इतकी वेळ राहतात की ती त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भाग बनून जातात. बापरे. की अनेकदा मी ॲडल्ट, म्हणजे पूर्वी जेव्हा मी ॲडल्ट लोकांबरोबर काम करायचो, मोठ्या माणसांबरोबर काम करायचो, तेव्हाचा की त्यांच्या डिप्रेशनची ट्रीटमेंट करताना असं लक्षात येतं की अरे तुम्ही 12व्या-13व्या वर्षापासून डिप्रेस्ड आहात आणि हळूहळू त्या दिशेला गेलेला आहात. त्यामुळे तुमची पूर्ण विचारसरणी बदललेली आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या लाईफ चॉईसेस एका विशिष्ट प्रकार, म्हणजे अख्ख्या आयुष्याला दिशा दिल्यासारखं ते काम होतं. अशी कल्पना कर की तुझ्या हातामध्ये मॅप आहे आणि होका यंत्र पण आहे आणि तुला त्या मॅपप्रमाणे कुठेतरी जायचं आहे, पण तुझ्या नकळत तुझ्या खिशात कुणीतरी भलं मोठं मॅग्नेट घालून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे हे होका यंत्र किंचित 20 डिग्रीनी कललेलं दिशा दाखवते आहे, पण हे तुला माहिती नाही आहे. तू तो होका यंत्र आणि तो मॅप घेऊन तू तुझं आयुष्यातला रस्ता शोधायचा प्रयत्न करतोय आणि दरवेळी चुकीच्या ठिकाणीच पोचतोय. तर हे जे खिशात पडलेलं मॅग्नेट आहे हे डिप्रेशन असतं. की तुमच्या नकळत ते तुमचे सर्व पॅरामीटर्स बदलून जातात. अख्खा आयुष्याचा रस्ता त्यामुळे बदलतो. त्यामुळे सिव्हिअर तर ते इतक्या लेव्हलला गेलेल्या गोष्टी असतात की जिथे मुलं आयदर कमालीची व्हायलंट होतात किंवा कमालीची शांत होऊन एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसतात, नॉर्मल गोष्टी करणं बंद करून टाकतात. कशीबशी शाळेला जाणं आणि येणं ह्याच्या पलीकडे काही होत नसतं. सोशल मीडियाच्या जगामध्ये डिप्रेशनची तीव्रता बरेचदा मुलांचा इंटरनेट यूज किती आहे यावरही ठरते. कारण स्वतःच्या डोक्यातल्या विचारांचा इतका मोठा गोंगाट चालू असतो
आणि तो इतका त्रासदायक असतो की तो शांत करायला मुलं माइंडलेसली काहीतरी स्क्रोल करत बसतात, काहीतरी स्वतःला स्टिम्युलेट करायचा प्रयत्न करत असतात, त्याच्यातनं बाहेर पडायचा प्रयत्न करत असतात. कारण तो विचारांचा गोंगाट त्यांना शांत बसू देत नाही, ते दुःख त्यांना शांत बसू देत नाही, ते असह्य असतं आणि मग ते त्यांच्या पद्धतीने त्याचा काहीतरी करायचा प्रयत्न करत असतात. तर या ज्या दिसणाऱ्या गोष्टी आहेत याही तीव्रतेची लक्षणं आहेत. त्यामुळे मुलाचं काहीतरी बिनसणं ह्याच्यापासून सुरुवात होऊन अगदी आत्महत्येपर्यंत पोचायचा हा रस्ता आहे. बापरे. मी एक डेटा वाचत होतो त्याच्यामध्ये भारतात ज्या आत्महत्या होतात त्यातलं एक खूप मोठं प्रमाण मुलांमधल्या आत्महत्या हा आहे. आणि मग परीक्षांचा काळ आणि या सगळ्यांमुळे येणारा प्रेशर आणि त्यातनं तर स्ट्रेस आणि डिप्रेशन हे कसं वेगळं करता येतं, एक तर करता येतं का आणि ते वेगळं पाहता येतं का? कारण अर्थात मुलांच्या आयुष्यामध्ये असे टप्पे असतात आणि ते शॉर्ट डिफाईन करता येतील असे टप्पे असतात किंवा ऑब्झर्व करता येतील की जिथे मुलं थोडीशी गांगरलेली दिसतात, जिथे कदाचित म्हणजे काय कदाचित परीक्षांचा काळ असू शकेल, महत्त्वाचं वर्ष असू शकेल, त्याच्यासोबतच इतर काही म्हणजे प्युबर्टीचा काळ त्यांचा कदाचित असू शकेल. या काळात बदललेलं बिहेवियर स्पेसिफिकली जाणवतं. तर तो स्ट्रेस आहे त्या त्या सिच्युएशनचा की ते खरंच डिप्रेशनकडे जातं, हे कसं ओळखता येतं की येत नाही ते? सो स्ट्रेस आणि डिप्रेशन हे लोक बोलताना नेहमी जुळी भावंड असल्यासारखं बोलतात. ते ॲक्च्युली बरोबर नाही आहे. अच्छा. हां, स्ट्रेस हा फिजिओलॉजिकल फिनॉमिना आहे. म्हणजे कशा प्रकारे की आपल्या शरीराला वातावरण हे सतत बदलत राहणारी गोष्ट आहे. त्या बदलांशी ॲडजस्ट करायची एक कपॅसिटी असते. म्हणजे साधी गोष्ट आहे की सपोज उद्या पुण्यातलं टेम्परेचर सडनली 10 डिग्रीवर आलं, कधी कधी येतं सुद्धा भर हिवाळ्यामध्ये, पण 10 डिग्रीवर आलं तर तू बाहेर गेल्यावर थंडीने मरणार नाही आहेस. कारण तुझ्या शरीरामध्ये ती ऊर्जा, ती उष्णता जनरेट करायचे मेकॅनिझम्स आहेत आणि हे ते मार्जिन आहे. हे जर उद्या शून्यावर गेलं आणि तुला बाहेर पडायला सांगितलं तर तू किती वेळ बाहेर फिरू शकशील ह्याला लिमिट येतात. कारण शरीराचे जे मेकॅनिझम्स आहेत ते ओव्हरवेल्म व्हायला लागतील. हे जर -20पर्यंत गेलं तर बाहेर गेलेला माणूस 10 मिनिटात मरणार आहे. तर हे किती मार्जिन तुम्हाला सहन होतं आहे, तुमचे कोपिंग लेवल किती आहे, हे प्रत्येकाचं ठरलेलं असतं, जे मानसिक मेकॅनिझम्सच्या बाबतीत सुद्धा आहे. आणि ते आयदर प्रचंड मोठा म्हणजे तुला एकदम -50मध्ये 10 मिनिट नेऊन आणला किंवा 0मध्ये तुला तासभर फिरवला, म्हणजे ज्याला आपण ॲक्यूट सिव्हिअर स्ट्रेस म्हणतो किंवा क्रॉनिक लो ग्रेड स्ट्रेस म्हणतो. हे स्ट्रेसचे 2 प्रकार आहेत. तर ह्याच्यावरही लक्ष द्यावं लागतं की बरेचदा ज्याला आपण आता क्रॉनिक स्ट्रेस म्हणतो की लो ग्रेड पण क्रॉनिक स्ट्रेस आहे, हे आपल्या लक्षात येत नाहीत. की आता उदाहरणार्थ वर्षानुवर्ष परीक्षांचा अभ्यास करत राहणे. मी ढोबळ उदाहरण घेतोय की मी जेव्हा मेडिकल कॉलेजला गेलो तेव्हा 12वीत अभ्यास करणे किंवा फार जी 150 पोरं होती ती 11वीच्या दिवाळीपासून सुरुवात करायची, तेवढं तुम्हाला मेडिकल कॉलेजमध्ये जाण्यासाठी पुरेसं होतं. आता तुम्हाला ती सुरुवात इयत्ता 8वीत करावी लागते. म्हणजे वर्षभराचा तो स्ट्रेस कदाचित सहन होत होता, तो जर आता 5 वर्षावर पोहोचणार असेल, 6 वर्षावर पोहोचणार असेल तर मोडणार न रे. हा जो भाग आहे हा स्ट्रेसमध्ये लक्षात घेणं गरजेचं आहे की त्या व्यक्तीच्या नैसर्गिक ॲबिलिटीजसुद्धा ओव्हरवेल्म होत आहेत हा बदल सहन करायचा, आणि तेव्हा तो स्ट्रेस बनतो. मग प्रत्येकाच्या बाबतीमध्ये हा स्ट्रेस आणि स्ट्रेसचे हे जे लक्षणं आहेत किंवा स्ट्रेसचे जे काय परिणाम होत आहेत ते वेगळ्या वेगळ्या प्रकारे दिसू शकतात. काही लोकांमध्ये ते डिप्रेशनच्या दिशेने जातील, काही लोकांमध्ये चिंता काळजीच्या दिशेने जातील. एखाद्या व्यक्तीमध्ये ज्याची जेनेटिक व्हल्नरेबिलिटी आहे त्याचा बायपोलर किंवा स्किझोफ्रेनियासुद्धा तिथे ट्रिगर होऊ शकेल. एखाद्या व्यक्तीचे फक्त शारीरिक परिणामच होतील, मग त्यांचे केसच गळतील, त्यांची पाळीच बंद होईल, त्यांना खूप पिंपल्सच यायला लागतील, त्यांचं डायजेशनच बिघडेल, त्यांचं पोटच बिघडायला लागेल, कदाचित 20व्या वर्षीच डायबेटीस होईल किंवा त्यांना ब्लड प्रेशरचा त्रास सुरू होईल. सो अशा प्रकारचे शारीरिकसुद्धा त्यामध्ये त्रास निर्माण होऊ शकतात. सो प्रत्येकाचा स्ट्रेस सहन करण्याचा किंवा त्या स्ट्रेसला सहन करणं हा चुकीचा शब्द, ॲकोमोडेट करण्याचं एक लिमिट असतं. ते कधी ना कधी ओव्हरवेल्म होऊ शकतं आणि त्यानंतर ते कशा प्रकारे आणि कुठे मोडतील हे प्रत्येकाचं स्वतःचं गणित वेगळं वेगळं असू शकतं. त्यातली मोडण्याची एक दिशा डिप्रेशन ही असू शकते. म्हणजे कदाचित ती स्ट्रेसफुल सिच्युएशन त्या डिप्रेशनकडे नेऊ शकते. करेक्ट.
पण ते स्ट्रेस आणि डिप्रेशन हे एक नाही आहे. प्रत्येकाला स्ट्रेस हा वेगळ्या वेगळ्या प्रकारे, म्हणजे आता तुम्ही एखादा दगड उकळला, एखादं लाकूड उकळलं, बटाटा उकळला आणि अंड उकळलं, तर ह्या चौघांवर त्याच हीटचा वेगळा वेगळा परिणाम होणार आहे. तर त्या हीटकडे आपण स्ट्रेस म्हणून बघूया, आणि ती जी व्यक्ती आहे ती त्या आतमध्ये टाकलेलं मटेरियल आहे, उकळायला टाकलेलं, ज्या प्रत्येकावर त्याचा वेगळा परिणाम होणार आहे. मला डिप्रेशनच्या बाबतीत एक खूप महत्त्वाचा प्रश्न पडतो, तो म्हणजे या सगळ्यामध्ये पालकांचा रोल किती मोठा असतो. कारण मुलांच्या बाबतीत काही झालं ना की अर्थात मुलं, कारण पालकांची आणि शिक्षकांची जबाबदारी असतात आणि खास करून पालकांची, तर कायम वाटतं की पालकांमुळे काहीतरी झालं आहे. मग जर बायोलॉजिकल काहीतरी असेल, जर ते मूल 10 वर्षाच्या आतलं, प्युबर्टीच्या आतलं असेल, तर मग पालकांचीच काहीतरी चूक आहे, त्यांच्यात काहीतरी दोष आहेत, दे मुलाला ट्रान्सफर झाले. किंवा कुठल्याही टप्प्यात ज्यावेळेस मुलं काहीतरी करायला कमी पडतात, त्यावेळेस कायम पालकांना ते प्रेशर येतं की आम्ही तर याची व्यवस्थित काळजी घेतो, आम्ही तर याला किंवा हिला सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देतो, हवं ते मागेल ते मिळतं, मग याला असं का होतंय, मग चांगल्या क्लासला तर जातो, मग अभ्यासाचं टेन्शन काय, आम्ही तर म्हणतही नाही फार अभ्यास कर, मग काय गरज आहे टेन्शन घ्यायची. तर हे कायम पालक स्वतःवर घेतात, तर ते कितपत योग्य आहे? तू म्हणजे मला अगदी प्रायश्चित्त करायची संधी दिलेली आहेस असं दिसतं आहे, की नेहमी जो आरोप, नेहमी नाही पण अनेक वेळा जो आरोप मला सहन करावा लागतो की तुम्ही सगळी जबाबदारी पालकांवर टाकता आणि मुलांना काहीच बोलत नाही. तर आय थिंक इथे मला ती सोन्याची मांजर काशीला न्यायची संधी मिळालेली आहे, की ज्याला आम्ही डॉक्टर लोक, सायकॅट्रिस्ट लोक डिप्रेशन म्हणतो, हे डिप्रेशन घडवून आणता येत नाही. आणि आईवडिलांनी अमुक अमुक केलं म्हणून ते डिप्रेशन झालं असा त्याच्याशी काहीही संबंध नाही. म्हणजे मी हे अगदी 100% कॉन्फिडन्सनी सांगू शकतो की फक्त आईवडिलांच्या वागण्यामुळे किंवा त्यांच्या मागण्यांमुळे मूल डिप्रेशनमध्ये पोहोचलं, अशी परिस्थिती मी प्रॉबब्ली 2-5 वर्षातनं एखाद्या वेळेस बघतो. आणि त्यातही अनेक इतर फॅक्टर्ससुद्धा असतात. त्याच्यामुळे आईवडिलांमुळे डिप्रेशन झालं हे योग्य नाही आहे, हे चूक आहे. आणि अशा कुठल्याही आईवडिलांनी ते वजन स्वतःच्या डोक्यावर, खांद्यावर हा क्रॉस कॅरी करायची गरज नाही. आपण मघाचे बायोलॉजिकल, सायकोलॉजिकल आणि सोशल हा जो भाग बघितला, त्यामध्ये आईवडील हा एक कॉम्पोनंट आहेत आणि तो प्रोटेक्टिव्ह कॉम्पोनंट आहे ॲक्च्युली टू अ ग्रेट एक्सटेंट. की या ज्या सर्व गोष्टी आपण म्हणतो आहे की आम्ही मुलाला चांगली शिक्षणाची सोय केलेली आहे, चांगल्या घरामध्ये राहतो आहे, त्याच्यावर आम्ही प्रेशरही टाकत नाही, हे ॲक्च्युली प्रोटेक्टिव्ह फॅक्टर्स आहेत. आणि हे सगळं होऊन सुद्धा डिप्रेशन येऊ शकतं. तर हे जर केलं नसतं तर कदाचित ते जास्त तीव्रतेने आलं असतं, बरंच आधी आलं असतं आणि कमी स्ट्रेसमध्ये सुद्धा आलं असतं. तर हा त्यातला भाग महत्त्वाचा आहे. की सर साधं उदाहरण घेऊया आपण, की 3 माणसं आहेत ज्यांना 15 दिवस उपाशी ठेवलं आहे. तर आता माझ्यासारख्या माणसाला 15 दिवस उपाशी ठेवलं, की जो ऑलरेडी 10-15 किलो ओव्हरवेट आहे, तर त्याची ॲक्च्युली तब्येत सुधारणार आहे, कारण त्याच्यात वजन कमी होईल, त्याच्या मेटाबॉलिझमला ठिकाणावर यायचा चान्स मिळेल. पण एखादा माणूस जर आधीच खॅक आहे तर आणि त्याला तुम्ही 15 दिवस उपाशी ठेवलं तर त्याच्यावर त्याचे जास्त भयंकर परिणाम होतील. म्हणजे त्याच स्ट्रेसचा 2 व्यक्तींना टोटली वेगळा भाग असतो. तर ह्याच्यातलं जे आधीचं न्यूट्रिशन आहे ते आईवडिलांनी दिलेलं आहे, ती कंडिशन क्रिएट केलेली आहे. त्यामुळे डिप्रेशन हे आईवडिला, म्हणजे आय ॲग्री की काही आईवडील, आणि हे खूप थोडे आईवडील आहेत, हे प्रॉबब्ली हजारांमध्ये, दशसहस्रामध्ये एखादं सिच्युएशन आहे हे, की ते कमालीचे ॲब्युझिव्ह आहेत. की तो फिजिकल अब्यूज होतो आहे, इमोशनल अब्यूज ऑनगोईंग आहे, कंटिन्युअस आहे, किंवा सेक्शुअल अब्यूजसुद्धा होतो आहे घरामध्ये. तर अशावेळी ते मूल या दिशेने जायची शक्यता आहे. पण मेजॉरिटी जी घरं आहेत त्यामध्ये क्रॉनिक स्ट्रेसचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते आईवडिलांचं असू शकतं. की मघाचे आपण लो ग्रेड आणि क्रॉनिक स्ट्रेस, आणि तो आईवडिलांना स्वतःलाही येतो आहे. असं कधीच झालेलं नाही आहे की मुलाला स्ट्रेस आला आणि आईवडील मात्र टुणटुण येतात. त्या आईवडिलांनाही त्याच ताणाचा, त्या अख्ख्या कुटुंबाला तो ताण आहे. मूल फक्त सर्वात जास्त व्हल्नरेबल असल्यामुळे मूल पहिल्यांदा कोलमडत आहे, की ते अख्खं घरच ताणलं जात आहे. पण ही कडी जी आहे त्यातली, ती सर्वात नाजूक कडी असल्यामुळे ती आधी तुटती आहे. कोणीतरी तुटणार होतं, कारण तो ताण अख्ख्या घरादाराला आता असह्य झाला आहे, तो नंबर मुलाचा लागला.
हा त्यातला भाग आहे. त्यामुळे आईवडील मुलांमध्ये डिप्रेशन आणण्यास कारणीभूत असतात असा थेट 1 to 1 कोरिलेशन निश्चित नाही आहे. त्यामुळे ज्या काही आईवडिलांच्या मुलांना डिप्रेशन डायग्नोज झालेलं आहे त्यांनी कृपया स्वतःच्या कपाळाला लावलेली बंदूक आधी खाली ठेवा. जसं आता हे खूप मोठा काय मिथ म्हणता येईल किंवा पालकच स्वतःला लावून घेणारी ती जबाबदारी आणि मग स्वतः ते घाबरणं आहे, तसं आणखीन लहान मुलांच्या डिप्रेशन बाबतीतले काही मिथ्स आहेत का, की काही गैरसमज आहेत का? तसं माझ्यासाठीचाच पहिला गैरसमज होता की कदाचित की लहान मुलांना कुठे डिप्रेशन येतं, म्हणजे ती तर लहान मुलं असतात ना, त्यांना थोडी ना कळतं काही, त्यांना थोडी ना काही फील होतं की त्यांना डिप्रेशन यावं. तर असे काही तुम्ही पाहिलेले माहीत असलेले मिथ्स गैरसमज काही आहेत का? जसं कधीही स्मोकिंग न करता लहान मुलाला लंग कॅन्सर होऊ शकतो, हा तशातला भाग आहे. म्हणजे तू म्हणालास तसं की लहान मुलांना डिप्रेशन, लहान मुलांना फ्रॅक्चर होऊ शकतं, लहान मुलांना टायफॉइड होऊ शकतो, तर लहान मुलांना डिप्रेशन का नाही होऊ शकत? तर बरोबर आहे, तसं होतं. दुसऱ्या काही मिथ्स अशा आहेत की लहान मुलांना एंटरटेन केलं की ते बरे होतात. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. फक्त एंटरटेनमेंटमुळे ॲक्च्युली गोष्टी कॉम्प्लिकेटेड होतात. त्यामुळे बरेचदा त्या किरकिर करणाऱ्या पोराच्या हातात मोबाईल दिला जातो आणि मग ते म्हणतात बघा मोबाईल दिला की तर हा शांत होतो. तो शांत नाही होतो, तो डिस्ट्रॅक्ट होतो आहे. त्याच्या डिप्रेशनपासून त्याचं लक्ष तात्पुरतं उडतं आहे आणि त्याच्यामुळे तो बरा वाटतो आहे. हा एक त्यातला भाग आहे. दुसरी एक गोष्ट अनेकदा लोक अशा थाटात बोलतात की आई वडील ज्याच्याबद्दल आपण बोललो तसंच की मित्रांमध्ये काहीतरी बिनसलं असेल किंवा शाळेत काहीतरी फॉल्ट असेल म्हणून ते होतंय, तर तेही योग्य नाही आहे. तिसरी एक गोष्ट जी सांगितली जाते की मुलांमधलं डिप्रेशन हे पटकन बरं होऊ शकतं. ॲक्च्युली मुलांमधलं डिप्रेशन पटकन बरं होत नाही, त्याला वेळ लागतो. आणि हा क्लिनिकल प्रॅक्टिसमध्ये नेहमी येणारा प्रश्न आहे. आई वडिलांच्या ॲज इट इज डिप्रेशनबद्दल गैरसमज असतात आणि त्याच्यात त्यांना असं वाटतं की मग आता 3 सेशन झाले की अजून कसं डिप्रेशन बरं नाही झालं. तर डिप्रेशनकडे आपल्याला डायटरी कॉम्प्लिकेशनसारखं बघायला पाहिजे की तुमचं जर 20 किलो ओव्हरवेट झालं असेल तर ते सर्जरी केली तरीसुद्धा 6 महिने लागणार आहेत कमी व्हायला. तर ही पटकन काहीतरी त्याला छान करून दिलं आणि सगळं बरं झालं अशातली गोष्ट नाही आहे. अजून एक गैरसमज म्हणजे मुलाला सुट्टीला घेऊन गेलं, काहीतरी शॉपिंग करायला परवानगी दिली की मूल बरं होईल. त्यांचा तात्पुरता तो मूड सुधारतो पण तो परत खड्ड्यात जाऊन पडतो. त्यामुळे अशा तात्पुरत्या डिस्ट्रॅक्शननी त्याला काही फरक पडत नाही. शाळा बदलली, बोर्ड बदललं तर डिप्रेशन ठीक होईल का? तर नाही, होत नाही. चांगले मित्र मिळाले की सगळं व्यवस्थित होईल, तसंही होत नाही. कारण आपण जे पुन्हा पुन्हा ज्या मुद्द्याकडे येतो आहे की ही आतमध्ये घडणारी प्रक्रिया आहे. बाहेरच्या गोष्टीशी त्याचे काही काही धागे आहेत पण ते कुठलेही धागे इतके स्ट्रॉंग नाही आहेत की ते आतली प्रक्रिया पूर्णपणे बदलतील. त्यामुळे हे बाहेर काहीतरी बदल केला की होईल. अजून एक सर्वात महत्त्वाची जी आता बऱ्याच मुलांच्या बाबतीत रिस्क फॅक्टर म्हणण्यापेक्षा गैरसमज म्हणून दिसणारी गोष्ट आहे ती की मेडिटेशन केलं की बरं होईल. डिप्रेशनमध्ये अनेकदा ॲक्च्युली मेडिटेशनचा उलटा इफेक्ट होतो. कारण मेडिटेशनमध्ये आपण मन शांत करायचा प्रयत्न करत असतो आणि या प्रकारे मन शांत करायची मनाला आणि स्वतःला सवय लावणे हा खूप पॉझिटिव्ह भाग आहे. त्याच्यामुळे मेडिटेशन ही चांगली सवय आहे, यात काहीच शंका नाही. पण जी व्यक्ती ऑलरेडी डिप्रेस्ड आहे ती जर मेडिटेशनला बसली तर ॲक्च्युली निगेटिव्ह विचारांचा जास्त कल्ला होऊ शकतो. अनेकदा कमालीचा डिप्रेस माणूस मेडिटेशनला बसला, डोळे बंद केले की 2 मिनिटात नाही हे माझ्याच्याने होत नाही आहे, मला त्रास होतो आहे, मला सहन होत नाही आहे. किती डिप्रेशनची लाट अख्ख्या म्हणजे ज्याच्यापासनं ते स्वतःला प्रोटेक्ट करायचा प्रयत्न करतायत आपण डोळे बंद करून आतमध्ये जाऊन त्यांना ॲक्च्युली त्याच्याच समोर आणून सोडतो आहे. त्याच्यामुळे मेडिटेशन हे डिप्रेशनवरचा उपाय नाही. ही एक कारण बऱ्याचशा मुलांना आईवडील अशा बळजबरीने बसवतात आणि मग ते मुलंही बिचारे आईवडिलांचं ऐकून किंवा ते इतके डेस्परेट असतात की ते मोठे माणसं सांगतायत तर करून बघूया म्हणून बसायचा प्रयत्न करतात आणि ॲक्च्युली त्यांना त्याचा जास्त त्रास व्हायला सुरुवात होते. सो मेडिटेशनमुळे डिप्रेशन बिघडत नाही पण ते मूल अस्वस्थ होऊन ते मेडिटेशन करू शकत नाही आणि मग आईवडील त्यांच्यावर परत उलटा हल्ला करतात किंवा शिक्षक किंवा जे कोण आहेत ते म्हणतात की बा एवढ्या लोकांचं तर डिप्रेशन आम्ही मेडिटेशननी बरं केलं, तुझं कसं होत नाही म्हणजे हा तुझाच दोष आहे. खरं डिप्रेशन मेडिटेशननी बरं होत नाही. मग नेमकं करायचं काय? म्हणजे आपण आता त्या टप्प्याकडे चाललो आहे तर काय करता येतं ज्यावेळेस मुलं डिप्रेस्ड असतात की मला जाणवतं आहे की माझा मुलगा किंवा मुलगी या गोष्टींमधनं चालला आहे, बोलत नाही आहे, कशात रस लागत नाही आहे, छान एखादी आवडती ॲक्टिव्हिटी आहे ती पण करण्याची इच्छा आता होत नाही आहे. मग अशा वेळेस काय करावं?
कारण ह्या अर्थात जर क्लिनिकली डिप्रेस्ड असेल तर कुठल्या तरी सायकॅट्रिस्टकडे जाण्याची गरज आहे. तर काय काय टप्प्यांमधनं पालकांनी मुलांना नेलं पाहिजे? जे क्लिनिकल डिप्रेशन आपण ज्याला म्हणतो आहोत, आणि मी पुन्हा पुन्हा हा शब्द का वापरतोय, कारण पुन्हा एकदा की कधीतरी वाईट वाटणे, थोडा वेळ दुःखात असणे म्हणजे डिप्रेशन नव्हे. जे हे न जाणारं, स्वतःहून प्रयत्न करूनही न दूर होणारं जे दुःख, निराशा जी आहे, उदासीनता जी आहे, ज्याला आपण क्लिनिकली डिप्रेशन म्हणतो आहे, ते स्वतःहून दुरुस्त होत नाही. त्याच्यासाठी ॲक्च्युली प्रोफेशनल मदत लागते. लहान मुलांमधल्या डिप्रेशनमध्ये सायकोथेरपी हा पहिला महत्त्वाचा उपाय आहे. सो असं जेव्हा काहीतरी गडबड होते आहे असं पालकांना वाटतं, तेव्हा त्यांनी, आता बऱ्याचशा शाळांमध्ये स्कूल काउन्सिलर असतात, तर पहिल्यांदा स्कूल काउन्सिलरला भेटणं गरजेचं आहे की हे असे असे बदल आम्हाला मुलामध्ये दिसत आहेत, आम्हाला शंका येते आहे, तुम्हाला काय वाटतं आहे. तर स्कूल काउन्सिलर मुलाशी बोलून बघेल आणि तिथून पुढचा रस्ता काय आहे ते सुचवू शकेल. प्रिलिमिनरी असेसमेंट तिथे होऊ शकेल. हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. सायकोथेरपी जेव्हा मी म्हणतो तेव्हा मला 1 मिनिट त्याच्यात एलॅबोरेट करणं गरजेचं आहे. काउन्सिलिंग नावाचा आता एक शब्द पुन्हा एकदा डिप्रेशनसारखा घासून गुळगुळीत झाला आहे. बरेचसे आईवडील आम्हाला सांगतात की आम्ही त्याचं घरी खूप काउन्सिलिंग केलं. मेडिकलच्या आणि इंजिनिअरिंगच्या ॲडमिशन्सनाही आपण काउन्सिलिंग म्हणतो. काउन्सिलिंग राऊंड्स होतात, बरोबर. त्याच्यामुळे खऱ्या काउन्सिलिंगचा आणि आपण ज्याला काउन्सिलिंग म्हणतो त्याच्याशी काही संबंध राहिलेला नाही आहे. बरेचदा लोक ज्याला काउन्सिलिंग म्हणतात ते ॲक्च्युली उपदेश देणं असतं, ज्याचा काहीच उपयोग होत नाही हे जगाला गेल्या 5,000 वर्षात कळून चुकलेलं आहे की उपदेशाने काहीही फरक पडत नाही. सायकोथेरपी ह्याचा अर्थ असा असतो की त्या व्यक्तीने सायकोथेरपिस्टच्या मदतीने स्वतःच्या मानसिक प्रक्रिया काय आहेत हे पहिल्यांदा समजून घेणे, हा त्यातला महत्त्वाचा टप्पा आहे. याला बऱ्यापैकी वेळ लागतो. पहिल्यांदा त्या प्रक्रिया समजून घ्याव्या लागतात आणि त्यानंतर मला ह्याच्यात काय बदल करणं शक्य आहे, कशा प्रकारचे बदल माझ्यासाठी हितकारक आहेत, त्यावर काम करणं सुरू करणं आणि ते बदल घडवून आणणं, हा मोठा प्रवास आहे. 3 सेशन काउन्सिलिंगचे झाले आणि आता बरं वाटतं आहे, तर हे म्हणजे एखाद्या व्यक्तीवर प्रेम करणं आणि बँकॉकला चक्कर मारून येणं ह्यातला फरक आहे. तर फक्त काउन्सिलिंगनी हे मूळ मानसिक आजार दुरुस्त होत नाहीत की त्यांनी बोलायचं आणि कोणीतरी फक्त ऐकून घ्यायचं. कोणीतरी आपलं शांतपणे ऐकून घेत आहे यांनी बरं वाटतं, पण तेवढं पुरेसं नसतं. ॲक्च्युली सायकोथेरपीची जी प्रोसेस आहे ती ह्याच्यापेक्षा खूप सखोल आणि कॉम्प्लिकेटेड आहे आणि वेळखाऊ आहे. तर हेही पालकांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आम्ही 4 काउन्सिलिंगच्या सेशनला नेलं, 4मध्ये तवा पण गरम होत नाही, पोळी बनणं तर लांब राहिलं आणि भूक भागणं तर खूपच लांब राहिलं. तर ॲक्च्युअल खऱ्या सायकोथेरपिस्टकडे घेऊन जाणं गरजेचं असतं. ह्याच्यातल्या अनेक मुलांना विशेषतः भारतामध्ये औषधांपर्यंत जावं लागतं. त्याचं कारण असं आहे की ते लक्षात येणं आणि हेल्पिंग प्रोफेशनपर्यंत त्यांना घेऊन जाणं, या प्रोसेसमध्ये ते डिप्रेशन मॉडरेट किंवा सिव्हिअर लेवलपर्यंत पोहोचलेलं असतं. आणि डिप्रेशन जितकं जास्त तीव्र तितका फक्त सायकोथेरपीचा उपयोग व्हायची शक्यता कमी असते, तिथे औषधांचा रोल वाढतो. माइल्ड डिप्रेशन आणि काही प्रकारची मॉडरेट सिव्हिरिटीची डिप्रेशन ही सायकोथेरपीवर दुरुस्त होऊ शकतात. पण जेव्हा ते विशिष्ट लाईन क्रॉस होते तेव्हा औषधांची मदत घ्यावी लागते, कारण ती प्रोसेस इतकी एंट्रेन्स्ड होऊन बसलेली असते की ती जर तो धक्का मारून दुरुस्त केली नाही तर मुलाला त्यातनं बाहेरच पडता येत नाही. सायकोथेरपी इफेक्टिव्ह होण्यासाठी सुद्धा काहीतरी प्लॅटफॉर्म क्रिएट करावा लागतो आणि तिथे औषधांचा रोल आहे, अँटी डिप्रेसंट्सचा रोल आहे. औषधांच्या बाबतीत मला हे विचारायचं आहे, कारण लहान मुलांना कुठल्याही बाबतीतली औषधं देताना पालक थोडे काळजीच करतात. थम्सअप देताना म्हणजे कुठल्याही प्रकारचं कोल्ड्रिंक आणि मोबाईल देताना हा विचार नाही करत, पण औषध द्यायचा म्हटला की लगेच उड्या मारायला सुरुवात करतात. हे अगदी खरं आहे. की मग आता औषधं घेतली तर मग आयुष्यभर घ्यायला लागतील का, मग ते परत जाऊन काही त्रास होईल का, मग त्याने मेंदूवर परिणाम होईल का, त्या औषधांची सवय लागेल का, असे सगळे प्रश्न पडतात. तर अशा वेळेस काय केलं पाहिजे? म्हणजे ती औषधं सेफ असतात का एकतर मुलांसाठी, त्याचा काही दुष्परिणाम होतो का, कारण सगळ्याच औषधांचे साईड इफेक्ट्स आपण ऐकतो, तर त्यांचा काही साईड इफेक्ट होतो का, कारण लहान मुलं आहेत, त्यांचं अजून पूर्ण आयुष्य बाकी आहे, त्यामुळे हे पडणारे प्रश्न आहेत. तर त्याच्याबद्दल आपण थोडं बोलू शकलो तर. नाही, हे योग्य प्रश्न आहेत. कुठल्याही सुज्ञ आणि आपल्या मुलावर
प्रेम करणाऱ्या पालकांना पडणारे प्रश्न आहेत आणि त्यात काहीच चूक नाही आहे. हे असं काही होत नाही, बिनधास्त औषधं घ्या, असं सायकॅट्रिस्ट म्हणून मी मुळीच म्हणणार नाही. कारण ही काळजी करायची गोष्ट आहे. टिपिकली सायकॅट्रिस्ट म्हणून मी जेव्हा प्रिस्क्रिप्शन लिहितो, अँटीडिप्रेसंट लिहितो, तेव्हा ही 6 महिने 9 महिने वर्षभर घ्यायची गोष्ट आहे. काही मुलांना त्यापेक्षाही जास्त वेळ औषधं घ्यावी लागतात, कारण त्यांच्या आजाराची तीव्रताच तेव्हा जास्त असते. त्याच्यामुळे इमिजिएट सेफ्टी, लाँग टर्म सेफ्टी आणि औषधांवर अवलंबून राहणं हे 3 अत्यंत लेजिटिमेट प्रश्न आहेत, त्यात काही शंका नाही. या सर्व औषधांची इमिजिएट सेफ्टी ही वेल एस्टॅब्लिश्ड आहे. ओके. लाँग टर्म सेफ्टीच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण बोलतो तेव्हा पर्टिक्युलरली SSRI म्हणजे सिरोटोनिन स्पेसिफिक रिअपटेक इनिबिटर्स म्हणून जी औषधं आहेत, जी मुलांमधल्या डिप्रेशनमध्ये सर्वात इफेक्टिव्ह मानली जातात, ती जवळजवळ गेले 40-50 वर्ष आसपास असलेली औषधं आहेत. आय थिंक 1981 साली त्यातलं फ्लोक्झेटिन प्रोझॅक ज्याला अमेरिकेत म्हणतात, ते औषध बाजारात आलं आणि प्रोझॅक ॲक्च्युअली मुलांसाठी सर्वात सेफ आणि सर्वात इफेक्टिव्ह असलेलं अजूनही औषध आहे. डिप्रेशनसाठी जेव्हा मी प्रिस्क्रिप्शन लिहितो तेव्हा 50% त्यातले वेळा मी हे फ्लोक्झेटिन नावाचा जो मॉलिक्युल आहे तो वापरतो, कारण तो सेफ आहे, तो इतके वर्ष टेस्ट केलेला आहे. डिपेंडन्स हा जो त्याचा भाग आहे याबद्दल बोललं पाहिजे की एखादी गोष्ट म्हणजे डिपेंडन्स हा जो टिपिकली भाग आहे हा दारूच्या संदर्भामध्ये किंवा व्यसनांच्या संदर्भात वापरला जातो. त्याचा कॉम्पोनंट असा आहे की तोच इफेक्ट येण्यासाठी तुम्हाला ते जास्तीत जास्त प्रमाणात सेवन करावं लागतं. जसे दारूबड्या माणसाची कपॅसिटी वाढते की पूर्वी 2 पेगमध्ये झिंगायचा, आता अर्धी बाटली प्यायली तरी घरी जातो आहे वाली गोष्ट, की त्याची तुम्हाला गरज जास्त पडते. ते जर घेतलं नाही तर मूळ लक्षणं किंवा काहीतरी विड्रॉवल सिम्टम्स येतात खूप सिव्हिअर, आणि ते परत घ्यावं लागतं किंवा त्याची काहीतरी वेगळी ट्रीटमेंट करावी लागते. हा भाग अँटीडिप्रेसंट्सच्या बाबतीत होत नाही. अँटीडिप्रेसंट्सची गरज वाढत जात नाही. अच्छा. गंमत अशी आहे की अँटीडिप्रेसंट्सचा डोस हळूहळू वाढून इफेक्टिव्ह डोसपर्यंत न्यावा लागतो. म्हणजे उदाहरणार्थ फ्लोक्झेटिन आहे, तर ती काय डायरेक्ट 20, 40 आणि 60 मिलीग्राम कोणी देत नाही. त्याची 5 किंवा 10 मिलीग्रामपासून सुरुवात होते आणि तो डोस हळूहळू वाढवावा लागतो. तर लोकांना असं अनेकदा वाटू शकतं की तुम्ही दरवेळी आलो की डोस वाढवून देत आहात, कारण आपण अजून इफेक्टिव्ह डोसपर्यंत पोहोचलो नाही. तर इफेक्टिव्ह डोसपर्यंत पोहोचायला कधी कधी 2-2, 3-3 महिने लागू शकतात आणि मग त्या डोसवर मेंटेन करावं लागतं. बंद करताना सुद्धा ते हळूहळू कमी करून बंद करावं लागतं. एक घाव 2 तुकडे, आज डिप्रेशन बरं झालं चला, म्हणजे ब्रिटिशांकडनं भारतीयांकडे सत्ता आली, असा देर इज नो सिंड्रेला मोमेंट इन डिप्रेशन. ओके, त्यामुळे ते हळूहळू बंद करावे लागतात. आणि काही अँटीडिप्रेसंट्सना विड्रॉवल इफेक्ट्स येतात, पण ते माहिती असलेले विड्रॉवल इफेक्ट्स आहेत, ते पेशंटमध्ये दिसले तर ते मॅनेज करावे लागतात. आणि फक्त विड्रॉवल टाळण्यासाठी त्याला जन्मभर अँटीडिप्रेसंट घ्यावा लागलेला आहे असं होत नाही. त्याच्यामुळे ही या 3 प्रश्नांची उत्तरं आहेत की इमिजिएट धोका आहे का, तर नाही आहे. लाँग टर्म धोका आहे का, तर लाँग टर्म धोका मॅनेज करता येतो. प्रत्येक कुठलीही गोष्ट तुम्ही आता जर तुम्ही 1,00,000 किलोमीटर प्रवास केला तर जशी तुम्हाला ॲक्सिडेंट व्हायची शक्यता वाढत जाते, तसेच कुठल्याही औषधाच्या बाबतीत खरं आहे. पण त्याची काळजी घेता येते, त्याच्यावर लक्ष ठेवता येतं. आणि विड्रॉवल सिम्टम्स जे आहेत ते व्यवस्थित मॅनेज करता ॲज इट इज खूप थोड्या लोकांना येतात, आणि ज्यांना येतात त्यांना व्यवस्थित ओळखून ते मॅनेज करता येतात. त्यामुळे डिप्रेशनची ट्रीटमेंट पूर्ण करून व्यक्तीने औषधं पूर्ण बंद केलेली आहेत आणि आता ते मूल व्यवस्थित नॉर्मल जगतं आहे, असं मेजॉरिटी मुलांच्या बाबतीत व्यवस्थित घडतं. त्यामुळे काळजीपूर्वक औषधोपचार हा कधीही ब्लाइंड असू शकत नाही. काळजीपूर्वक, जसं गाडी चालवताना की सीट बेल्ट लावायचा, सिग्नल पाळायचा, योग्य स्पीडनी योग्य वेळेस चालवायचं, आणि तेव्हा शरीरामध्ये अल्कोहोल नसावं, असं घेतलं तर ॲक्सिडेंटमध्ये मरणाऱ्यांच्या लिस्टमध्ये आपलं नाव लागायची शक्यता कमी असते. तसंच औषधांच्या बाबतीत आहे की काळजीपूर्वक औषधोपचार, जागरूक औषधोपचार ह्याचा उपयोग होतो. एक खूप महत्त्वाचा प्रश्न पडतो, ते म्हणजे लहान मुलांमधलं डिप्रेशन बरं होण्याचं प्रमाण किती असतं आणि त्याचा कालावधी किती असतो. मेजॉरिटी डिप्रेशनचं ॲक्च्युली उत्तम बरी होतात. अक्षरशः 100मध्ये 1 किंवा म्हणजे 1000 मुलांमधल्या 10 जणांना डिप्रेशन होत असेल तर अशा डिप्रेशन होणाऱ्या 100 मुलांपैकी खूप थोड्या म्हणजे 2 किंवा 5 मुलांचं डिप्रेशन हे क्रॉनिक डिप्रेशन होऊन बसतं. मेजॉरिटी मुलांचं, लहान मुलांचं डिप्रेशन हे व्यवस्थित ट्रीटमेंट करून बरं करता येतं. आणि ज्यांचं डिप्रेशन क्रॉनिक होऊन बसतं त्यांच्यामध्ये त्यांच्या मेंदूच्या संरचनेचा खूप मोठा वाटा असतो. अच्छा. जसं
कार्डियॅक डिफेक्ट घेऊन जन्माला येणारी मुलं असतात की त्यातले काही डिफेक्ट असे आहेत की जे तुम्ही एक ऑपरेशन करून पूर्णपणे बरे करता, तो विषय तिथे संपून जातो. काही गोष्टींची जन्मभर काळजी घ्यावी लागते. खूप थोड्या मुलांचं डिप्रेशन हे त्या प्रकारचं असतं. त्यामुळे मेजॉरिटी डिप्रेशन्स ही बरी होऊन संपतात. तो एपिसोड तिथे संपतो. दॅट्स अ बिग रिलीफ. अगदी शेवटाकडे आलो आहे तर शेवटचा प्रश्न, की ज्यावेळेस आपल्याला माहिती आहे की आपल्या घरात कोणीतरी डिप्रेशनमधून जाणारा, क्लिनिकली डिप्रेशनमधून जाणारं मूल आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, जे काही आहे, तर त्यावेळेस पालकांनी, शिक्षकांनी किंवा त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी काय पद्धतीनं त्या मुलाला किंवा मुलीला हाताळण्याची किंवा त्यांच्याशी वागण्याची गरज आहे? कारण मला स्वतःला आठवतं की मला ज्यावेळेस मी कुठलाही आजारी पडतो, मला कुणीही येऊन आजारी आहेस का, मग सिंपती दिलेली मला आवडत नाही. मला ते अजून मी आजारी आहे याची जाणीव करून देतं आणि मला असं वाटतं की अरे बापरे, सगळेजण माझी जास्त काळजी घेत आहेत, याचा अर्थ मी खूप आजारी आहे. तर ज्यावेळेस आपल्या घरात कोणीतरी डिप्रेस्ड व्यक्ती आहे, त्यावेळेस त्यांच्यासोबत इतर लोकांची वागणूक आणि त्यांनी काय पद्धतीनं त्यांना सांभाळलं पाहिजे? सो लहान मुलांमध्ये जेव्हा हे डिप्रेशनचं डायग्नोसिस केलं गेलेलं आहे, ट्रीटमेंट चालू आहे, या परिस्थितीला आपण पोचतो, तेव्हा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नॉर्मल वागणं गरजेचं आहे. सतत पोर समोर दिसलं की पकडून डिप्रेशनची चर्चा चालू करायची, हा वेडेपणा आहे, त्याचा काही फायदा होत नाही. किंवा त्याला डिप्रेशनमधनं बाहेर काढायचा सतत प्रयत्न करत राहायचा, काही ना काहीतरी उपदेश देऊन, त्याचाही उपयोग होत नाही. किंवा त्यांना सतत काहीतरी मनोरंजनात्मक बोलत राहायचं किंवा मनोरंजन देत राहायचं, ह्याचाही उपयोग होत नाही. कारण बरेचदा डिप्रेस्ड व्यक्ती ही इमोशनली एक्झॉस्टेड असते. तुमचे एवढी भाषणं ऐकून घ्यायची किंवा सतत तुमच्याशी इंटरॅक्शन करायची त्यांची तेव्हा कपॅसिटी नसते. जसं एखाद्या माणसाला टायफॉईड झाला की आपण त्याला उचलून प्लेजर पार्कमध्ये घेऊन जात नाही, ॲडव्हेंचर पार्कमध्ये घेऊन जात नाही, तशातला हा भाग आहे की थोडं धीरानी पण नॉर्मल पद्धतीने वागायची गरज आहे. मग त्यांची लगेच शाळा थांबवायची नाही, मग आता तू अभ्यास केला नाही तरी चालेल, असे नीजर रिॲक्शन्स द्यायची गरज नसते. कारण दुसरा एक भाग आहे, आणि हा अनेक डिप्रेशन आलेल्या मुलांना किंवा लोकांना आवडणार नाही, पण त्यांच्या आजूबाजूच्यांना हा पटकन कळेल. ते म्हणजे आजाराच्या परिस्थितीमध्ये एकदा आजाराचा रोल तुम्ही घेतला, पेशंट रोल तुम्ही घेतला, की तुम्हाला समाज काही बेनिफिट्स देतो. कधीकधी त्या बेनिफिट्स खूप आवडीच्या होऊन बसू शकतात, की नॉर्मल तुमची रिस्पॉन्सिबिलिटी तेव्हा कमी केली जाते आणि तो खूप सुखद अनुभव असू शकतो. त्यामुळे लगेच सगळं सोडून द्यायचं आणि पूर्ण त्याला की नाही आता काय तू यावर्षी नापास झालं तरी चालेल, इथपर्यंत जायची गरज नाही आहे. किंवा आम्ही तुम्हाला इतके दिवस घरात काय टी व्ही किंवा मोबाईल देत नव्हतो, आता डिप्रेशन येतं मोबाईल देतो, हे करायची गरज नाही आहे. खरंच यातल्या किती सवलती देण्याची गरज आहे हे ट्रीटमेंट करणाऱ्या व्यक्तीशी बोलून तुम्ही ठरवा. शक्यतो वातावरण नॉर्मल चालू ठेवणे, घरातल्या नॉर्मल गोष्टी चालू ठेवणे, नॉर्मल संभाषणं चालू राहणे, नॉर्मल कामं करत राहणे, नॉर्मल जबाबदाऱ्या पार पडणे. फक्त या व्यक्तीला कदाचित त्याला थोडा जास्त वेळ लागेल किंवा 100च्या ऐवजी 80 होईल, ह्याची तयारी ठेवणं गरजेचं आहे. ते शून्यावरही आणायची गरज नाही आहे आणि 100चा दरवेळी हट्ट धरून ठेवण्याची गरज नाही. तर जेव्हा त्या व्यक्तीच्या डिप्रेशनची तीव्रता काय आहे आणि त्याच्या लक्षणांची तीव्रता काय आहे ह्याची ट्रीटमेंट करणाऱ्या डॉक्टरशी किंवा सायकॉलॉजिस्टशी चर्चा करून आईवडिलांनी ते ठरवावं. असं काही नाही आहे की त्यांनी त्यांच्या वागण्यामध्ये क्ष बदल केला की डिप्रेशन बरं होणार आहे आणि य बदल केला तर डिप्रेशन एकदम भयंकर होऊन बसणार आहे, असं काही नाही आहे. त्याच्यामुळे आईवडिलांनी तो भार सतत स्वतःच्या डोक्यावर ठेवायची अजिबात गरज नाही आहे. ही आता कोलॅबोरेटिव्ह प्रोजेक्ट आहे हा. ते मूल, कुटुंब आणि त्यांचे डॉक्टर किंवा थेरपिस्ट यांनी तिघांनी मिळून करायचं हे काम आहे. मी या अर्थाने हा प्रश्न विचारला होता कारण हल्ली आपण बऱ्याचदा बातम्यांमध्ये काही बातम्या येतात त्या बघतो की अभ्यास करायला लावलं म्हणून मुलाने आत्महत्या केली किंवा एकदम काहीतरी टोकाचं पाऊल उचललं किंवा या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे काहीतरी एक अंडरलाईंग ऑलरेडी गोष्ट असते, काहीतरी एखादी गोष्ट, काहीतरी एखादं वागणं पालकांचं किंवा जवळच्या माणसांचं ट्रिगर करतं आणि मग मूल ते काहीतरी त्या त्वेषात काहीतरी करायला जातं. या अर्थाने हा प्रश्न होता खरं तर. सो लेट अस लुक ॲट इट फ्रॉम अ स्लाइटली डिफरंट पॉईंट ऑफ व्ह्यू. वर्तमानपत्रामध्ये जी बातमी येते आणि ती ज्या प्रकारे दिलेली जाते ते ॲक्च्युली संपूर्ण सत्य नसतं. की आईने मुलाच्या हातातला मोबाईल काढून घेतला आणि मुलांनी त्या पुढच्या काही क्षणामध्ये स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेतलं, हे सत्य आहे. पण जगातल्या कोट्यावधी आया मुलांच्या हातातले मोबाईल काढून घेतात आणि त्यांनी काढून घेतलेच पाहिजेत. ती सगळी मुलं आत्महत्या नाही करत. ते फक्त मूल डिप्रेस्ड होतं म्हणून ते आत्महत्या करत आहे अशातलाही प्रकार नाही आहे.
आत्महत्येच्या बाबतीमध्ये जे स्टॅटिस्टिक्स आहे ते आपल्याला क्लिअरली सांगतं आहे की लहान मुलांमध्ये, तरुण मुलांमध्ये आत्महत्या जेव्हा घडते तेव्हा त्याच्यात मानसिक आजाराचा खूप मोठा भाग असतो. जवळजवळ 70 ते 80% आत्महत्यांमध्ये जेव्हा आपण आत्महत्या झाल्यानंतर त्याची हिस्ट्री डिटेलमध्ये घेतली जाते किंवा तपासणी केली जाते तेव्हा लक्षात येतं की 80 ते 90% मुलांमध्ये अत्यंत सिग्निफिकंट काहीतरी मानसिक आजार होता आणि त्याची कधीही ट्रीटमेंट केली गेली नव्हती, ते कधी ओळखलं गेलं नव्हतं किंवा ट्रीटमेंट चालू असताना सुद्धा ही घडलेली दुर्घटना आहे. हा त्यातला भाग आहे. त्याच्यामुळे फक्त वर्तमानपत्रात दाखवलं आहे ते सत्य नाही आहे, त्याची मुळं खूप खोल गेलेली असतात. त्यामुळे सतत सर्व आईवडिलांनी या भीतीखाली राहावं हे योग्य नाही. कारण मी हे अनेक आईवडिलांकडनं ऐकतो की अहो पण मग आम्ही असं केलं आणि त्यांनी काहीतरी भयंकर करून बसला तर. कल्पना कर की आईवडील म्हणून तुमच्यावर काहीतरी जबाबदाऱ्या आहेत आणि जर सतत या भीतीखाली राहावं लागलं तर तुम्ही ती जबाबदारी कशी पार पाडू शकाल? हताश होऊन फक्त बघत बसणं आणि आहे ते चालू ठेवणं म्हणजे पालकत्व तर नाही होऊ शकत. त्याच्यामुळे डिप्रेशनमध्ये आईवडिलांनी अभ्यास करायला सांगितलं आणि मुलांनी जाऊन आत्महत्या केली हे इतकं सरळ सोट नाही आहे हे. त्यामुळे मला असं वाटतं की आणि मुलांमधल्या आत्महत्या या त्याचे काहीतरी पाळामुळं सापडतात, काहीतरी घडलेलं असतं. खूप प्रयत्न करून सुद्धा त्या मुलाची आत्महत्या वाचवता आली नाही, अशा खूप रेअर गोष्टी असतात. त्यामुळे पालकांनी तो विचार सतत पुढ्यात धरून स्वतःचं सगळं आयुष्य त्याच्याभोवती अरेंज करू नये. आत्महत्या ही खूप कॉम्प्लिकेटेड गोष्ट आहे. सुदैवाने लहान मुलांमध्ये अजूनही ती खूप रेअर घडणारी घटना आहे. त्यामुळे धीराने ट्रीटिंग टीमबरोबर चर्चा करून योग्य शिस्त लावणे, योग्य गोष्टींची अपेक्षा बाळगणे यात काही चूक नाही आहे. येस, थँक्यू सो मच. म्हणजे खरं तर खूप महत्त्वाचा विषय, तितकाच सखोलपणे आपण चर्चेला आणला. त्याचे सगळे वेगवेगळे कंगोरे समजून घेतले, त्याबद्दल खूप खूप आभार तुमचे. याचा पुढचा टप्पा म्हणून आपण जसं आज आपण लहान मुलांमधलं डिप्रेशन बद्दल चर्चा केली, तसं लहान मुलांमधली एन्झायटी, कारण आपण ती खूप कॉमनली वाढताना दिसते आहे. म्हणजे आणि त्यासाठी बरेच वेगवेगळे कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर्स आहेत. तर नेमकी ती कशी दिसते आणि त्यासाठी काय करता येऊ शकतं याच्यासाठीचा एक दुसरा भाग आपण लवकरच करणार आहोत. थँक्यू सो मच सर, तुम्ही आलात आणि कायमच लहान मुलांच्या विश्वातलं काहीतरी जे न उलगडणारी कोडी असतात ती सोपी करायला तुम्ही मदत करता, तर खूप खूप आभार. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. तुमच्या मित्रांच्या फॅमिली ग्रुपवरती पाठवायला हरकत नाही, प्लीज पाठवा. आणि अमुक तमुकचा हा कॉन्टेंट आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुम्ही सतत मानसिक जडणघडणीवर, नात्यांवर आणि मानसिक आजारांवर सुद्धा सतत काम करता आहात आणि त्याबद्दलचे खूप चांगल्या लोकांना बोलवून एपिसोड्स क्रिएट करता आहात. हे खूप मोठं सामाजिक कार्य आहे. कदाचित तेवढा पूर्ण फीडबॅक तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल आणि आपण चांगला फीडबॅक देणारा समाज नाही आहोत, पण अनेक लोकांना ह्याची मदत मिळते आहे. त्यांना त्यातनं वेगळी एक जाणीव निर्माण होते आहे आणि त्यांच्या आयुष्यात त्यामुळे कॉन्क्रीट फरक पडतो आहे. हे अमुक तमुकची सगळी टीम आणि तू आणि शार्दूल हे काम करत आहात. ही मानसोपचार तज्ज्ञ म्हणून माझ्या दृष्टीने फार छान गोष्ट आहे की हे घडणं गरजेचं होतं. हे महाराष्ट्रामध्ये घडत नव्हतं, भारतात घडत नव्हतं आणि हे तुम्ही घडवून आणता आहात आणि त्यासाठी अनेक लोकांना एकत्र आणतात. ही खूप सुंदर गोष्ट आहे. थँक्यू. खूप खूप थँक्यू सर. म्हणजे तुमच्याकडून हे येणं खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. थँक्यू.